वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा 14 विद्या आणि 64 कलांची देवता श्री गणपती गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन मी स्वप्नील चिरसेकर सागवे राजापूरहून समालोचन कक्षामधून आपला हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. आई कात्रादेवी सुपरस्टार विरुद्ध या ठिकाणी शिवशक्ती सोलगाव. पहिल्या चेंडूवरती प्रहार केला जातोय. फरहान वाडकरच्या बॅटमधून चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेखा पलीकडे. हा आलाय चौकार. 4 धावेने सांघिक खातं खोललं जातंय. धावसंख्या झाली ती 4 धावा. अनिवार्य पॉवर प्लेच्या पहिल्या षटकाची जबाबदारी हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय वैभव. पहिल्या चेंडूवरती मात्र सुरेख फटका फरहान वाडकरच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळालाय आणि धावसंख्या झाली ती 4 धावा. खणखणीत असा चौकार फरहानच्या बॅटमधून. वैभव गोलंदाजी मार्कवरती पहिल्या चेंडूवरती मात्र 4 धावा खर्च झाल्यात. मात्र कशा प्रकारची गोलंदाजी करताना दिसेल. टॉस जिंकलाय प्रथमतः शिवशक्ती सोलगाव संघाने आणि प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजीसाठी आमंत्रित केले गेले आई कात्रादेवी सुपरस्टार सागवे संघाला. पुन्हा एकदा वैभव आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन फरहान वाडकरसाठी. फरहान खेळण्यासाठी सज्ज. कात्रादेवी प्रीमियर लीग 2025चा तो 16 होता. त्या 16मध्ये 12 चेंडूमध्ये 46 धावा कुठल्या होत्या. वैयक्तिक 12,000 रुपयांचं पारितोषिक या फलंदाजाने मिळवलं होतं. तोच फरहान वाडकर स्ट्रायकिंग एंडला खेळताना दिसतोय. दुसरा चेंडू तेज तरार. चेंडू जाईल यष्टीरक्षकाच्या गोदीमध्ये. धावसंख्या झाली ती 4 धावा धावफलकावरती. पहिलं षटक प्रगतीपथावरती असताना अनिवार्य पॉवर प्लेच्या पहिल्या षटकाची जबाबदारी हाताळताना दिसतोय गोलंदाज वैभव. पुन्हा एकदा आपल्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन सज्ज झालाय फरहान वाडकर. ऑन स्ट्राईक असेल. नॉन स्ट्रायकिंग एंडला आफिफ बगदादी. यावेळेला मात्र आखूट टप्प्याचा चेंडू. झेल बांधवण्याची संधी असेल. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. कोणत्याही प्रकारची चूक करताना दिसत नाही. पहिला धक्का बसतोय आई कात्रादेवी सुपरस्टार या संघाला रूपामध्ये. वरती पहिला गडी या ठिकाणी बाद होताना दिसला. फरहान वाडकर तंबूच्या आसऱ्याला परतताना दिसतोय आणि त्याची जागा घेण्यासाठी न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होईल माजिद बोरकर. हा देखील एक आक्रमक असा फलंदाज आहे. अनेकदा NCC कातळी संघाचं नेतृत्व करत असताना आपल्याला पाहायला मिळत असतो. मात्र यावेळेला कशा प्रकारची कामगिरी केली जाईल माजिदच्या माध्यमातून. पुढील चेंडू वैभव. यावेळेला मात्र चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्समध्ये. जाईल का चेंडू. एकच धाव. एका धावेने सांघिक धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 5 धावा. अजून या षटकातील 2 चेंडूंचा खेळ शेष. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज असेल. ऑन स्ट्राईक असेल आफिफ बगदादी खेळण्यासाठी सज्ज. यावेळेला मात्र सुरेख फटका. गॅप शोधली आहे चेंडूवरती. किती धावा मिळतील आणि नक्कीच पंचांचा इशारा आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सीमारेखा पलीकडे. चौकार 4 धावा. आफिफ बगदादीच्या बॅटमधून हा चौकार आपल्याला पाहायला मिळालाय. चौकार आलाय. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन. यावेळेला मात्र सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळतंय. चेंडू जातोय निर्धाव. पंचांचा इशारा आलाय षटक संपल्याचा. म्हणजेच एका षटकाच्या अखेरी संघाची धावसंख्या जर पाहायला गेली तर एक गडी तंबूच्या आसऱ्याला परतताना दिसला फरहान वाडकर आणि धावसंख्या झाली ती 9 धावा. मात्र येणारे 18 चेंडू शिल्लक असतील आणि येणाऱ्या 18 चेंडूंमध्ये कशा प्रकारची गोलंदाजी या गोलंदाजांच्या माध्यमातून केली जाईल. आपण पाहतात राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वे ही नेत्रदीपक असा 16 या क्रिकेट स्पर्धेचा आपल्याला पाहायला मिळतोय. राजापूर तालुक्यातील एक भव्य दिव्य अशा स्वरूपाची क्रिकेट स्पर्धा. मैदानामध्ये जर पाहायला गेलं तर आफिफ बगदादी आणि माजिद बोरकर आपल्याला पाहायला मिळतील. आई कात्रादेवी सुपरस्टार संघाचं नेतृत्व करत असताना हे 2 फलंदाज मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिल्या षटकाचा खेळ झालाय समाप्त. धावसंख्या झाली ती 9 धावा. मात्र दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय कल्पेश. कशा प्रकारची गोलंदाजी केली जाईल दुसरं षटक हाताळण्यासाठी या कल्पेशवरती जबाबदारी सोपवली गेली. स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज असेल माजिद. नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल आफिफ. हे 2 फलंदाज अनेकदा चांगल्या प्रकारची फलंदाजी या दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळते.
मात्र तितकाच ताकदीचा गोलंदाज विरोधामध्ये खेळताना दिसेल कल्पेश. गोलंदाजी ट्रॅकवरती सज्ज झालाय दुसरं षटक हाताळण्यासाठी. 9 धावा धावफलकावरती. यूट्यूबच्या माध्यमातून देखील अनेक क्रीडा रसिक आमच्या समवेत जोडले गेले, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. चांगल्या प्रकारची कामगिरी रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह यांच्या माध्यमातून, या यूट्यूबच्या माध्यमातून या स्पर्धेचं लाईव्ह टेलिकास्टिंग केलं जाते. खोलवर टप्प्याचा चेंडू होता नक्कीच, आणि एक धाव डिक्लेअर स्वरूपामध्ये. एका धावेने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जर पाहायला गेली तर डबल फिगरमध्ये 10 धावा. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना 10 अशी धावसंख्या. टॉस जिंकलाय शिवशक्ती सोलगाव संघाने. प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारले. फलंदाजी करत असताना आतापर्यंत 7 चेंडूंचा खेळ झालाय समाप्त. दुसरं षटक हाताळताना दिसतोय गोलंदाजी मार्कवरती कल्पेश. आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन माजीद खेळण्यासाठी सज्ज. यावेळेला आखूड टप्प्याचा चेंडू होता. मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न, मात्र संपर्क झाला नाही आणि एक धाव मिळेल. एका धावेने सांघिक धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे नेल्सन फिगरमध्ये 11 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आफिफ बगदादी ऑन स्ट्राईक असेल, अजूनही मोठ्या फटक्यांपासून जखडून ठेवलंय. एक चौकार आलाय त्याच्या बॅटमधून. ऑफसाईडच्या दिशेने आपल्याला तो चौकार पाहायला मिळाला होता. गॅप शोधली होती, मात्र तशाच फटक्यांची आवश्यकता यावेळेला देखील असेल. पुन्हा एकदा कल्पेश आपल्या षटकातील पुढील चेंडू आफिफसाठी. यावेळेला देखील सुरेख फटका. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. वन बाउन्स चेंडूला गॅदर केलं जातंय, मात्र एकच धाव मिळेल आणि एका धावीवरतीच दोन्ही फलंदाज समाधान मानतायत. सांघिक धावसंख्येत 1 ने भर पडते. धावसंख्या झाली ती 12 धावा. मात्र या सामन्यामध्ये कोणाचे 12 वाजताना दिसतील. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज. अजून या षटकातील 3 चेंडूंचा खेळ शेष. कल्पेश गोलंदाजी मार्कवरती. माजीसाठी पुढील चेंडू. यावेळेला मोठा फटका सजवायचा होता, संपर्क होत नाही. चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या गोदीमध्ये. चौथा चेंडू यावेळेला मात्र डॉट बॉल सिद्ध झालाय. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न केला गेलाय, मात्र सफल होऊ शकला नाही माजिद बोरकर. येणारे 2 चेंडू शिल्लक या ओव्हरमधील असतील. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्येचा जर विचार केला गेला तर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत 12. पुन्हा एकदा कल्पेश. यावेळेला देखील स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा वारंवार ही चूक का केली जाते माजीदच्या माध्यमातून. पुन्हा एकदा डॉट बॉल सिद्ध होतोय. अजून या षटकातील 1 चेंडू शेष असेल, म्हणजे शेवटचा चेंडू शेष असेल. दुसरे षटक हाताळताना कल्पेश गोलंदाजी मार्कवरती. ऑन स्ट्राईक असेल माजिद बोरकर. नॉन स्ट्रायकिंग एंडला आफिफ बगदादी. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी 2025चा हा नेत्रदीपक असा सोहळा आणि आजच्या दिवसातील महत्त्वपूर्ण अशी लढत. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज कल्पेश. यावेळेला मोठा फटका सजवायचा होता, संपर्क होत नाही. किती धावा मिळतील त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव तर आली आहे. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न. धोक्याची घंटा, मात्र यावेळेला यष्टीरक्षक थोडीशी चूक करतोय. 2 धावा मिळतील. 2 धावेने धावसंख्येत मात्र भर पडली. धावसंख्या झाली ती 14 धावा धावफलकावरती. 2 षटकांचा खेळ झालाय समाप्त. धावा जर पाहायला गेल्यात तर 14 धावा, म्हणजेच 12 चेंडू आणि 14 धावा आपल्याला पाहायला मिळतात. फरहान वाडकर डगआउटमध्ये परतताना दिसला आणि पहिला विकेट आई कात्रादेवी सुपरस्टार संघाचा आपल्याला पाहायला मिळाला होता. अजूनही येणारे 12 चेंडू शिल्लक असतील, मात्र कशा प्रकारची फलंदाजी केली जाईल. यानंतर होणारा सामना असेल म्हाळुंगे विरुद्ध कोदवली. दोन्ही संघाचे संघनायक या ठिकाणी आपण यायचं आहे. आपल्याला विनंती असेल तर तिसरे षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजाची वर्णी लागते. गोलंदाज जर पाहायला गेलं तर राज कशा प्रकारची गोलंदाजी करेल, या क्रीडा रसिकांच्या मनावरती राज करणारी गोलंदाजी ही पाहायला मिळेल का. तिसरं षटक घेऊन आलाय, मात्र ऑन स्ट्राईक असेल आफिफ बगदादी. अनेक सामने याने जिंकून दिलेत आपल्या फलंदाजीच्या जोरावरती, मात्र या सामन्यामध्ये देखील तशी फलंदाजी होणं गरजेचं असेल. गोलंदाज पहिला चेंडू घेऊन आफिफ बगदादीसाठी सज्ज झालाय. राज पंचांच्या डाव्या बाजूने सज्ज होईल पहिला चेंडू घेऊन. यावेळेला मात्र सफल झालाय. बॅटची कट आणि यष्टीरक्षकाकडे झेल आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा धक्का बसतोय आई कात्रादेवी सुपरस्टार सागवे या संघाला आफिफ बगदादीच्या रूपामध्ये. तोपर्यंत ऐकूयात एक मधुर संगीत.
तिसरे षटक राज आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा. यावेळेला मात्र आखूड टप्प्याचा चेंडू भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आणि कोणत्याही प्रकारची चूक करताना दिसत नाहीये. फलंदाज झालाय बाद. हॅलो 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 तर सिद्धार्थ नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल झालाय पुन्हा एकदा. यावेळेला मात्र सुरेख फटका पाहायला मिळतोय. धावा किती मिळतील? एक धाव तर आली आहे. दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न. धोक्याची घंटा पुन्हा एकदा वाजताना दिसते आणि फलंदाज यावेळेला झालाय बाद. सिद्धार्थ नार्वेकर रनआउटच्या स्वरूपामध्ये माघारी परतताना दिसेल. प्रेक्षक बनून राहतील क्षेत्ररक्षक आणि यावेळेला आला तीन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या जर पाहायला गेली स्कोअर कार्डवरती तर 22 धावा. अजूनही येणारे 6 चेंडू शिल्लक असतील. मात्र येणाऱ्या 6 चेंडूंमध्ये कोणत्या गोलंदाजाचा वापर केला जाईल या मॅचमध्ये याकडे देखील लक्ष लागलेलं असेल. माजिद आणि सचिनच्या बॅटमधून एक षटकार आलाय तिसऱ्या ओव्हरच्या शेवटच्या चेंडूवरती. मात्र अशाच फटक्यांची आवश्यकता आहे या मॅचमध्ये. शेवटचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजाची वर्णी लागते. गोलंदाज प्रज्योत कशा प्रकारची गोलंदाजी करेल? 6 चेंडूंचा खेळ घेऊन या ठिकाणी सज्ज झालाय. माजिद बोरकर स्ट्रायकिंग एंडला
पहिला चेंडू फेस करण्यासाठी सज्ज चौथ्या षटकातील. यावेळेला मात्र उसळी घेणारा चेंडू होता. नक्कीच एक धाव मिळेल या चेंडूवरती. डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव. एका धावेने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 23 या आकड्यावरती. अजून या षटकातील 5 चेंडूंचा खेळ शिल्लक. मात्र 23 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय प्रज्योत. शेवटच्या षटकाची जबाबदारी घेऊन आलाय. उर्वरित 5 चेंडूंचा खेळ शेष माजीत खेळण्यासाठी सज्ज. अजूनही मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलं या फलंदाजाला. मात्र सुरुवात करावी लागेल. चौकार षटकारांची आतिषबाजी करावी लागेल, कारण की हाणामारीचं षटक आहे, शेवटचं षटक आहे. 5 चेंडूंचा खेळ शेष. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. टॉस जिंकला होता शिवशक्ती सोलगाव या संघाने. प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलं. यावेळेला मात्र बॅटची कट घेऊन स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र फलंदाज झालाय बाद. त्याचा फलंदाज असेल, एक आक्रमक फलंदाज आहे. मात्र कशा प्रकारची फलंदाजी करताना दिसेल. शेवटचे षटक प्रगतीपथावरती असताना धावसंख्या झाली आहे ती 6 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 23 धावा. थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना दिसतोय संघ. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. गोलंदाजी मार्कवरती. अजून या षटकातील 4 चेंडू शेष. आपण पाहतात राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वे नेत्रदीपक 16 या क्रिकेट स्पर्धेचा सामना जरा थांबवायचा आहे, पंचांना विनंती असेल. ओके, जर लागलं असेल तर, दुखापत असेल तर ठीक आहे, नाही तर सर्व खेळाडूंना विनंती आहे की जो मंडळाचा रूल त्याचप्रमाणे या ठिकाणी नवजीवन हॅलो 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 नवजीवन कॉलेजचे सर सन्माननीय शफिक वागू सर यांच्याकडून मंडळासाठी 1000 रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. तर मंडळातर्फे मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. खरंच सर, आपल्या या सहकार्याचा नक्कीच नेहमी उल्लेख केला जाईल. आपल्या पुढील आयुष्यासाठी सुद्धा आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. नवजीवन हायस्कूलचे शफिक वागू सर यांच्यातर्फे ही देणगी प्राप्त झाली आहे. पुन्हा एक गडी बाद आपल्याला होताना आपण पाहतोय. जाऊया आपल्या नवोदित कॉमेंटर यांच्याकडे. गोलंदाज प्रज्योत ऑन हॅट्रिक असेल. मात्र निलेश दादा बाने यांच्याकडून जर हॅट्रिक घेतली या गोलंदाजाने तर 500 रुपयाचं पारितोषिक असेल. ही सुवर्ण संधी चालून आली आहे या गोलंदाजामागे. धावसंख्या झाली ती 7 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. चौथं षटक प्रगतीपथावरती असताना 23 अशी धावसंख्या. हॅट्रिक घेतली तर निलेश दादा बाने यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक असेल. सुवर्ण संधी आहे, मात्र ते संधीचं सोनं करावं लागेल. कारण संधी ऐकण्यावर नसते, बोलण्यावर नसते. संधी असते कर्तृत्वावर, संधी असते घडवण्यावर. आणि घडवणं तेव्हा जातात असतं जेव्हा त्या संधीचं तुम्हाला सोनं करता येतं. हॅट्रिकची सुवर्ण संधी या मॅचमध्ये निहाल. यावेळेला मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता. नक्कीच रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद होईल. यावेळेला मात्र निहाल सोलकरची खेळी या ठिकाणी होते समाप्त. 8वा धक्का बसतोय आई कात्रादेवी सुपरस्टार सागवे संघाला. सचिन शिंदे ज्याच्या बॅटमधून एक षटकार आलाय तो स्ट्रायकिंग एंडला स्वतःकडे स्ट्राईक ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय सचिनच्या माध्यमातून.
न्यू बॅटर मैदानामध्ये दाखल होतोय राहुल मेस्त्री. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, गोलंदाजी मार्कवरती. शेवटच्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सज्ज झालाय सचिन, जर्सी नंबर 22 आपल्याला खेळताना दिसेल. यावेळेला मात्र आखूड टप्प्याचा चेंडू भिरकावून दिलाय, मात्र चेंडू जातोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. 2 धावेने सांघिक धावसंख्या. दोन धावांसाठी 2 धावेने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या जाऊन जर पोहोचली आपल्याला पाहायला मिळते 25 या आकड्यावरती. शेवटचा एक चेंडू शेष असेल या इनिंग मधला. मात्र कशा प्रकारे शेवटच्या चेंडूवरती आक्रमण करताना दिसेल सचिन शिंदे. 4 षटकांचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. राजापूर चॅम्पियन ट्रॉफी. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज झालाय. शेवटचा चेंडू असेल या षटकातील सचिन शिंदे ऑन स्ट्राईक असेल, ज्याच्या बॅटमधून एक षटकार आला होता. मात्र तशाच फटक्याची आता आवश्यकता आहे या संघाला. यावेळेला मात्र घुटना टेक, तमाशा देख पद्धतीचा फटका सजवायचा होता. धावा किती मिळतील आणि एकच धाव मिळेल. रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज झालाय बाद. धावसंख्या झाली ती 26 धावा. जिंकण्यासाठी 24 चेंडू 27 धावांची आवश्यकता. शिवशक्ती सोलगाव या संघाला टॉस जिंकला होता. शिवशक्ती सोलगाव या संघाने प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं. फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलं होतं. आई कात्रादेवी सुपरस्टार सागवे संघाला प्रथमतः फलंदाजी करत असताना 24 चेंडूंमध्ये 26 धावा कुठल्या गेल्यात आणि जिंकण्यासाठी 27 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय या सामन्यामध्ये. त्या लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी कोणते फलंदाज मैदानामध्ये दाखल होतील याकडे देखील लक्ष असेल क्रीडा रसिकांचं. यानंतर होणारा सामना आपल्याला पाहायला मिळेल म्हाळुंगे विरुद्ध कोदवली. टॉस जिंकलाय कोदवली संघाने आणि आपला निर्णय लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. लवकरात लवकर आपले फलंदाज मैदानामध्ये दाखल करायचे आहे. शिवशक्ती सोलगाव संघाला एक विनंती असेल. 24 चेंडू जिंकण्यासाठी समीकरण आहे 27 धावांचं.
सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली. अजय आणि वैभव ही सलामीची जोडी. तर गोलंदाजी मार्कवरती योगेश आंबेडकर. पहिला चेंडू तेज तरार पाहायला मिळतोय, मात्र एक धाव या ठिकाणी मिळेल. एका धावेने सांघिक धावसंख्येचं खातं ओपन होतंय. धावसंख्या झाली ती 127 धावांचा पाठलाग करत असताना ही सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. 27 धावांचं लक्ष्य आहे या सामन्यामध्ये. मात्र असं म्हटलं जातं की कोई भी लक्ष्य मनुष्य के साहस से बडा नाही, हारा वही जो लढा नाही. तुम्हाला लढावं लागेल या सामन्यामध्ये. गोलंदाज पुन्हा एकदा योगेश. यावेळेला मात्र आखूड टप्प्याचा चेंडू, मोठा प्रहार करायचा होता. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे अक्षय आणि झेल या ठिकाणी सुटतोय. मात्र धावा किती मिळतील? एकच धाव. धावसंख्येत मात्र 1 ने भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 2 या आकड्यावरती. पहिलं षटक आपल्याला पाहायला मिळतं. योगेश आंबेडकर गोलंदाजी मार्कवरती झेल होता, मात्र पकडू शकला नाहीये. अक्षय आंबेडकर त्या ठिकाणी स्वतः क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. यावेळेला मात्र हलक्या हाताने खेळून काढले या चेंडूला. चेंडू जातो डी झोन मध्ये एका धावेसाठी. एका धावेने धावसंख्येत मात्र पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या झाली ती 3 धावा. पहिलं षटक प्रगतीपथावरती असताना सलामीच्या जोडीचा जर विचार केला गेला तर अजय आणि वैभव. अजय वैयक्तिक 2 धावांवरती खेळतोय, तर वैभव वैयक्तिक एका धावेवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय. थोडासा कानमंत्र दिला जाईल योगेश या गोलंदाजाला. श्रीकृष्णाला गीता कोणाला सांगता आली असती, परंतु त्याने फक्त अर्जुनाला सांगितली होती. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणारा देखील असावा लागतो. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. गोलंदाजी मार्कवरती योगेश आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन. यावेळेला मात्र आखूड टप्प्याचा चेंडू. पुन्हा एकदा या ठिकाणी एक धाव डिक्लेरेशन बॉक्समध्ये. एका धावेने सांघिक धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या झाली ती 4 धावा. 27 धावांचं समीकरण या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला आई कात्रादेवी सुपरस्टार संघ सागवेमधून या स्पर्धेमध्ये दाखल झालाय, तर दुसऱ्या बाजूला शिवशक्ती सोलगाव. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. गोलंदाजी मार्कवरती. यावेळेला मोठा फटका सजवायचा होता. थोडासा बाहेर येणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. सुरेख गोलंदाजीचं प्रात्यक्षिक. शेवटचा चेंडू या षटकातील शिल्लक असेल, ऑन स्ट्राईक असेल. यावेळेला मात्र अजय वैयक्तिक 3 धावांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळेल. नॉन स्ट्रायकिंग एंडला फलंदाज असेल वैभव, ज्याने सुरेख षटक हाताळलं होतं. तोच वैभव आपल्याला नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा आपल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन योगेश सज्ज झालाय. यावेळेला मात्र सुरेख फटका. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, मात्र चेंडू जातोय टाटा गुड बाय हाय हॅलो करत सीमारेखा पलीकडे. जिंकण्यासाठी 17 धावांची आवश्यकता. मात्र कष्ट करावे लागतील या मॅचमध्ये गोलंदाजांना, कारण कष्ट ही अशी चावी आहे जी बंद नशिबाचा दरवाजा सुद्धा उघडू शकते. तुम्हाला कष्ट करावे लागतील. असं म्हटलं जातं की आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटा सुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे मात करा की जिंकलो तरी देखील इतिहास आणि हारलो तरी देखील इतिहासच झाला पाहिजे. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजाची वर्णी लागते. सिद्धार्थ नार्वेकर एक डावखुऱ्याचा तेज गोलंदाज असेल. रत्नागिरी एक्सप्रेस म्हणून या गोलंदाजाला संबोधलं जातं. अनेक मोठमोठ्या क्रिकेट स्पर्धांमध्ये या गोलंदाजाला आपण पाहिलंय. तर रामेश्वर प्रतिष्ठान मिडबाव चॅम्पियन्स ट्रॉफी असो, आनंदवाडी चॅम्पियन्स ट्रॉफी असो, त्याचप्रमाणे रत्नागिरी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये देखील या गोलंदाजाने गोलंदाजीमध्ये चमकदार कामगिरी केली. तोच गोलंदाज सज्ज झालाय दुसरं षटक हाताळण्यासाठी. स्ट्रायकिंग एंडला असेल वैभव. एक बिग हिटर आपल्याला पाहायला मिळतोय. नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल अजय. त्याच्या बॅटमधून एक षटकार आला होता. पहिल्या ओव्हरच्या शेवटच्या चेंडूवरती सिद्धार्थ गोलंदाज सज्ज झालाय. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन वैभवसाठी. वैभव खेळण्यासाठी सज्ज. पहिला चेंडू. यावेळेला मात्र सुरेख फटका. पहिल्या चेंडूवरती मात्र भव्य स्वागत केलं जातंय. गोलंदाज सिद्धार्थ. चेंडू जाईल सीमारेषा पार. अफलातून चौकार. या ठिकाणी उदय मांडवकर कुठे असतील तर या ठिकाणी प्रेझेंटेशन बॉक्समध्ये आपण यायचं आहे. चौकार आलाय. झेल सोडला होता अक्षय आंबेडकरने आणि त्याचीच किंमत मोजावी लागते. यावेळेला मात्र आई कात्रादेवी सुपरस्टार सागवे संघाला पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन.
यावेळेला मात्र सुरेख चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पंचांवरती कोणत्या प्रकारचा दबाव पाहायला मिळत नाही. दुसरा चेंडू आलाय निर्धाव. धावसंख्येचा जर विचार केला गेला तर धावफलकावरती 14 धावा जिंकण्यासाठी अजूनही 13 धावांची आवश्यकता असेल. या मॅचमध्ये समीकरण ठेवलं गेलंय 27 धावांचं. टॉस जिंकला होता शिवशक्ती सोलगाव या संघाने. फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलं होतं आई कात्रादेवी सुपरस्टार सागवे या संघाला. पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेख पद्धतीची गोलंदाजी. ना इडली ना वडा ना डोसा ना उत्तप्पा ना कटप्पा. हा एक गेंदबाजाचा अचूक टप्पा. गोलंदाजी मार्कवरती जर पाहायला गेलं तर सिद्धार्थ नार्वेकर चांगल्या प्रकारची गोलंदाजी हाताळतोय. धावसंख्येचा विचार केला गेला धावफलकावरती धावा मात्र स्थिरावलेला पाहायला मिळतात. दुसरे षटक हाताळण्यासाठी पुन्हा एकदा पुढील चेंडू दुसऱ्या षटकातील सिद्धार्थ नार्वेकर. यावेळेला मात्र स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न. फुटवर्क पाहायला मिळालं होतं. मोबाईलमध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फुटवर्क असणं फार गरजेचं असतं. एक धाव मिळते. सांघिक धावसंख्येत 1 ने भर पडेल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 15 धावा. जिंकण्यासाठी अजूनही 12 धावांची आवश्यकता. या मॅचमध्ये राजापूर चॅम्पियन ट्रॉफी आपण पाहत आहोत. नेत्रदीपक सोहळ्याची क्रिकेट स्पर्धा आज 7 समुद्रा पलीकडे पोहोचवण्याचं काम रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह यांच्या माध्यमातून केलं जातंय. अनेक क्रीडा रसिक जोडले गेले असतील यूट्यूबच्या माध्यमातून. त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. या क्रिकेट स्पर्धेमध्ये सुरेख चेंडू उसळी घेणारा चेंडू समजू शकला नाही आहे फलंदाज. चेंडू येतोय निर्धाव. या षटकातील अजूनही शेवटचा चेंडू शेष. चांगल्या प्रकारची गोलंदाजी सिद्धार्थ हाताळताना दिसतोय. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा सज्ज झालाय. आपल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना यावेळेला मात्र फुल टॉस पद्धतीचा चेंडू होता. समजू शकला नाही आहे फलंदाज. पंचांचा इशारा येतोय षटक संपल्याचा. 2 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या स्कोअरबोर्डवरती जर पाहायला गेली तर 15 धावा. जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 12 धावांचं समीकरण असेल. या मॅचमध्ये 12 चेंडू आणि 12 धावांचं समीकरण. बारा चेंडू जिंकण्यासाठी 12 धावांची आवश्यकता. या मॅचमध्ये गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय माजिद बोरकर. वैभव स्ट्रायकिंग एंडला खेळण्यासाठी सज्ज. तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन 12 चेंडू धावा करायच्यात 12. पहिला चेंडू. पहिल्या चेंडूवरती मात्र आक्रमण केलं जातंय. चेंडू जाईल सीमा रेषा पार. एकवीस या आकड्यावरती जिंकण्यासाठी अजूनही 6 धावांची आवश्यकता. या मॅच मध्ये पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज. यावेळेला मात्र एसटी रक्षकाकडून चूक होते आणि माजिद पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील सज्ज झालाय. मात्र पंचांचा इशारा. फलंदाज झालाय बाद. डगआउट मध्ये परतताना दिसेल फलंदाज वैभव. वैभवची खेळी झाली समाप्त आणि त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानामध्ये ताबा घेतोय प्रज्योत. शेवटचं षटक ज्याने सुरेखरित्या हाताळलं होतं तोच प्रज्योत. मात्र प्रयत्न करावे लागतील जर या सामन्यामध्ये जिंकायचं असेल. 2 अक्षर
माजिद पुन्हा एकदा सज्ज झालाय गोलंदाजी मार्कवरती. कष्ट करावे लागतील या मॅच मध्ये. 2 अक्षरांचे लक, 2.5 अक्षरांचे भाग्य, 3 अक्षरांचे नशीब उघडण्यासाठी 4 अक्षरांची मेहनत करावी लागते. मात्र 1 अक्षराचा मी पण माणसाचे सर्व जीवन नष्ट करतो. गोलंदाज सज्ज. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे सचिन आणि चेंडूवरती किती धावा मिळतील, पंचांचा इशारा काय असेल. 1 धाव. एका धावेने धावसंख्येत मात्र पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 23 या आकड्यावरती. जिंकण्यासाठी 4 धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. 4 धावांची आवश्यकता आहे. मात्र कशा प्रकारे गोलंदाजी केली जाईल येणाऱ्या चेंडूंवरती. माजिद बोरकर यावेळेला मात्र सुरेख फटका. ब्लॉक मध्ये चेंडू होता, बनवून मारलाय हा फटका आणि चेंडू जाईल सीमा रेषा पार. अफलातून षटकार.